या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बारसूतलं वातावरण पेटलं, रस्त्यावर झोपून महिलांनी अडवल्या पोलिसांच्या गाड्या। रिकाम टेकडे म्हणत विनायक राऊत वैभव नाईकांना निलेश राणेंनी सुनावलं। आणि बारसूची जागा उद्धव ठाकरेंनीच सुचवलेली, पत्र दाखवत उद्योग मंत्री उदय सामंत यांचा खुलासा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कुडाळ नगरपंचायतच्या पायऱ्यांवर बसून जोरदार घोषणाबाजी करत भाजपच्या नगरसेवकांनी जोरदार निदर्शनं सुरू केली आहेत। कुडाळ नगरपंचायतची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आहे। ही सभा वादळी होण्याची दाट शक्यता आहे। गेले काही दिवस कुत्र्यांच्या निर्बीजीकरणावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जोरदार भ्रष्टाचाराच्या आरोपांच्या फैरी झडल्या। भाजपचे विलास कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सर्व नगरसेवक नगरपंचायतच्या पायरीवर बसून जोरदार घोषणाबाजी करत आहेत। एकदम ओके, एकदम ओके। खाली मुंडी, मुंडी 27 लाखाची गजर गुंडी। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। निषेध असो, एकदम ओके, एकदम ओके। आरक्षणमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। सिंडिकेटमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। खाली मुंडी पातळ दुंडी, 27 लाखाची घसर गुंडी। खाली मुंडी पातळ दुंडी, 27 लाखाची घसर गुंडी। कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो, निषेध असो। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। गोविंद रे गोपाळा, पोरांचा सोडला नाही झोपाळा। खाली मुंडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। वैभववाडी तालुक्यातील अर्जुन रावराणे विद्यालयाच्या पटांगणावर भव्य असं योग शिबिर आयोजित करण्यात आलंय। 26 एप्रिलला सायंकाळी या शिबिराचं उद्घाटन केलं जाणार आहे। पुढील 4 दिवस या ठिकाणी मोफत शिबिर पार पडणार आहे। याबाबतची माहिती आयोजकांनी दिली आहे। आपल्या वैभववाडीमध्ये पतंजली योग समितीच्या मार्फत आम्ही या ठिकाणी तालुक्यातील महिला मंडळाने या योगा समितीचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळे दिनांक 26 बुधवार दिनांक 26 तारीखला संध्याकाळी 5 वाजता ते 30 तारीखपर्यंत आम्ही हे योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे। हे शिबिराचं आयोजन पतंजली योग समिती महिला मंडळ तालुका वैभववाडी शहर यांनी केलेले आहे आणि यामध्ये सर्व लोकांना यामध्ये आवाहन केलेलं आहे की सर्वांनी या योगांचा फायदा घ्यावा, कारण सध्या या परिस्थितीमध्ये अनेकांना उद्भवलेले जे आजार आहेत, वेगवेगळे आजार,
आणि या आजारांवरती एकमेव उपाय म्हणून योगा आहे. आणि म्हणून या पतंजली योग समितीच्या नामांकित जे योग शिक्षिका ज्या आहेत, रमाताई ज्या आहेत, त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या एकमेव मुख्य शिक्षिका आहेत आणि त्या या योगा शिकवणार आहेत. आणि त्यांच्या समवेत 5 ते 6 योग शिक्षक या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आणि म्हणून तालुक्यातील तमाम लोकांना आमचं आव्हान आहे की या ठिकाणी या पतंजली योग शिबिराचं प्रत्येकाने लाभ घ्यावा. आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते चांगलं आहे. आणि आम्ही फक्त लोकांसाठी, जनरल लोकांसाठी करतो आहोत, परंतु या तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी की त्यांच्यासाठी खास करून सकाळी 7 वाजता आम्ही तो योगा मुलांसाठी ठेवलेला आहे, 7 ते 8:30पर्यंत. आणि बाकीचं जे संध्याकाळी 5 ते पावणे 7 वाजेपर्यंत जनरल लोकांसाठी आहे. सकाळी पहाटे 5 ते पावणे 8पर्यंत पण जनरल लोकांसाठी आहे. असा हा 5 दिवसाचा कार्यक्रम बुधवार दिनांक 26 ते 30 तारीखपर्यंत हा मोठ्या प्रमाणामध्ये सर्व तालुक्यांच्या सेवेसाठी या वैभवडी तालुक्यातील पतंजली योग समिती महिला मंडळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. आणि यासाठी सर्वांनी या योगांचा फायदा घ्यावा अशा प्रकारचं आमचं आव्हान आहे. पतंजली योग समिती शाखा वैभवडी महिला मंडळ यातर्फे बुधवारी 26 ते 30 एप्रिल योग शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी वैभवडीतील तमाम नागरिकांनी याचा फायदा घेऊन त्याला उपस्थिती द्यावी ही विनंती. आणि या कार्यक्रमाचे आयोजक जयेंद्र रावराणे तसेच प्रमुख मार्गदर्शक सौ रमाताई जयंत जोग रत्नागिरी महिला पतंजली योग समिती पश्चिम महाराष्ट्र राज्यकारिणीचे सदस्य उपस्थित राहणार आहे. तरी या योग शिबिराला सर्वांनी उपस्थिती द्यावी जेणेकरून आपले आरोग्य सुदृढ तसेच निरोगी राहील. सध्याच्या काळात जे आजार आपल्याला दिसतात जे ॲलोपॅथिकने पण कमी होत नाही, मग आपण ह्या योगामार्फत आपण बरेचसे आपण ते आजार कमी प्रमाणात होऊ शकतात आणि आपण सुदृढ राहू शकतो. आणि योग पद्धती ही आताची नाही आहे, बऱ्याच प्राचीन काळापासूनची आहे. जवळजवळ ते 5000 वर्षापूर्वी हा योगा म्हणजे जवळ महाभारतात सुद्धा श्रीकृष्णाने योगाविषयी अर्जुनाला ज्ञान दिलेलं आहे. कारण योगामार्फत आपण बरेचसे आजार संपुष्टात आणू शकतो आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवू शकतो. तेव्हा कृपा करून सर्व नागरिकांनी आपल्या ह्या संधीचा लाभ घ्या आणि आपलं आरोग्य सुदृढ निरोगी ठेवा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. सत्तेनुसार पक्ष बदलणाऱ्या त्या 2 नगरसेवकांच्या जाण्यानं शिवसेनेवर कोणताही परिणाम होणार नाही. सच्चे शिवसैनिक पक्षासोबत कायम आहेत अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी 2 नगरसेवकांच्या भाजपा प्रवेशावर दिली आहे. काय म्हणालेत रावराणे पाहूयात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याच्यावरती आता एवढे मोठे मोठे आघात झालेत, परंतु आम्हाला त्याचा काही फरक पडलेला नाही. आज आपण पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धवजींकडनं 40 आमदार निघून गेले, मुख्यमंत्री पद गेलं, पण आम्हाला सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आहे की सर्व जनता, सर्व शिवसैनिक जसे आहेत तिथेच आहेत आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेबरोबर आहेत. येत्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ
आमची आजही सरकारला मागणी आहे की तुम्ही खरोखरच जर तुम्हाला लोकांचं काम करायचं आहे, तुम्हाला जर खरोखर तुम्ही जर बहुमत आहे म्हणताय तर निवडणुका लावा आणि निवडणुकीला सामोरे जा. आमचं जनता आमच्या मागे की तुमच्या मागे हे जनता मतदानातून तुम्हाला दिसेल. पैसे देऊन नगरसेवक विकत घेऊन त्यांना अनधिकृत धंद्यासाठी पाठबळ देऊन अशा सत्ता आम्हाला नको आहेत. आम्हाला जी सत्ता पाहिजे ही जनतेच्या विकासासाठी पाहिजे, जनतेचं काम करण्यासाठी पाहिजे आणि त्यांचे अश्रू पुसण्यासाठी पाहिजे, त्यांच्या सुविधा त्यांना देण्यासाठी पाहिजे, हा देश सुजलाम सुफलाम करण्यासाठी पाहिजे. या देशाला ओरबाडून खाजगीकरण करून कुठल्या उद्योगपतीच्या घशात घालण्यासाठी आम्हाला सत्ता नको आहे. आमचे जे नगरसेवक आमचे आहेत ते सगळे खंदे नगरसेवक. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर फरक पडला नाही तर या नगरपंचायतीत काय फरक पडणार आहे? जे आमचे आहेत ते कडवई आहेत आणि ते सच्चे आहेत आणि प्रामाणिक आहेत आणि ते ह्या जनतेच्या कामासाठी काम करणार आहेत, वैभवडीच्या विकासासाठी काम करणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. वाभे वैभववाडी नगरपंचायतीसाठी उपलब्ध झालेल्या अग्निशमन गाडीचे शिवसेना नेते अतुल रावराणे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. यापूर्वी भाजपनं लोकार्पण कार्यक्रम केला होता, आता पुन्हा शिवसेना ठाकरे गटानं कार्यक्रम केलाय. एका गाडीच्या 2 वेळेच्या लोकार्पण सोहळ्याची चर्चा तालुक्यात जोरदार सुरू आहे. 7 महिन्यापूर्वी हे बेकायदेशीर सरकार हे आता अस्तित्वात आलं. हे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशाला माहिती आहे. याच्या आधीचे मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब आणि आमच्या जिल्ह्यातले आमचे नेते आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांनी पाठपुरावा करून या जिल्ह्यात 4 फायर ब्रिगेडच्या गाड्या हे त्यावेळेला मागणी करून मंजूर करून घेतल्या होत्या. त्यानंतर जो काही प्रकार झाला, जे काही खोके बिकेचं जे वाटप झालं, गुवाहाटी फिरून आल्यानंतर हे सरकार अस्तित्वात आलं आणि या सरकारने फक्त सगळीकडे आम्ही जी काही आमची उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलेली कामं, त्यावेळेला इथे पालकमंत्री उदय सामंत होते, आता ते या नवीन सरकारमध्ये आहेत, बेकायदेशीर सरकारमध्ये मंत्री आहेत. तर त्यावेळेला पालकमंत्री असताना त्यांनी सुद्धा त्यांच्याकडे ही सर्व कामं दिली होती. मुख्यमंत्री महोदयांनी उद्धव साहेबांनी त्यांना निधी दिला आणि त्यावेळेला ही सर्व कामं मंजूर झालेली आहेत. पण आता नेहमीप्रमाणे जे सरकार आहे, ज्या सरकार अस्तित्वात असलेल्या सरकारचे प्रतिनिधी आणि इथला आमदार, त्याच्याबद्दल मी न बोलणं चांगलं आहे, कारण आमदाराचं काम काय हे या दोन टर्मचं काम या पूर्ण तिन्ही तालुक्यातल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे. हा फक्त स्टंट करतो, स्वतः काहीच करत नाही, पण दुसऱ्याने केलेलं श्रेय लाटायचं, हे जे एक आमदाराचं काम आहे आणि त्यासाठीच आमदार सगळीकडे फिरतोय आणि लेटतोय. देवगडमध्ये आमच्याच नगरसेवकांनी तिथे त्या या फायर ब्रिगेडच्या गाडीचा शुभारंभ केला. माझी इच्छा एकच आहे की ही वैभवडी जरी फायर ब्रिगेडची गाडी आम्ही आणली असेल तर ती लोकांच्या फायद्यासाठी आणलेली आहे. की कुठे जर काही आग लागली, काय झालं, घातपात झाला तर त्यावेळी तिथे अग्निशमन दलाची मुळे तिथली आग विझवता आणि ते आटोक्यात आणता येईल. परंतु माझी इच्छा अशी की हिचा वापर जास्तीत जास्त होऊ नये. जनतेच्या कुठल्याही त्यांच्या व्यवसाय असेल काय असेल ही कुठे आगीच्या बक्षिसाने पडू नये, हीच आमची सर्वांची इच्छा आहे. परंतु जर असं काही अरिष्ट आलं तर त्यावेळेला त्याला तोंड देता यावं म्हणून ही एक उपाययोजना ही आपण केलेली आहे. श्रेय कोण घेतं याच्या पद्धत आम्ही पडत नाही आणि मला त्यात इंटरेस्टही नाही. फक्त इथे एकच आहे की ह्या वैभवडीकरांना समजलं पाहिजे की हे माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना हा निधी मंजूर केलेला आहे आणि हा आमच्या त्यावेळेचे तत्कालीन जे नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते
दीपक गजोवार, शिवाजी राणे, संजय चव्हाण, त्याच्यानंतर आमचे प्रथम नगराध्यक्ष बाबूराव राणे, हे सर्व जी मंडळी, संतोष पवार, या सर्वांनीच ती मागणी उचलून धरली होती की ज्यावेळेला आम्ही प्रवेश करतोय साहेब, ते आमच्या या 2-4 प्रमुख मागण्या आहेत ज्या आमच्या वैभवडीकरांच्या शहरासाठी आवश्यक आहेत. त्यात फायर ब्रिगेडची गाडी आणि या शहराची पाणीचा प्रश्न, हे 2 ज्वलंत प्रश्नाचं मागणी करून या सर्व नगरसेवकांनी त्यावेळेला प्रवेश केला होता की साहेब ह्या आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही तुमच्याकडे बिनशर्त येतो आणि आम्हाला जनतेची सेवा करायची. आणि त्याच वेळेला उद्धव साहेबांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. बाबूरावने स्वतः ती वरती टाकायसाठी जागा ही स्वतःच्या पैशाने विकत घेऊन ती डोनेट केलेली आहे. पाईपलाईन ही आपण मंजूर केलेली आहे. त्याच्या कुर्लीच्या धरणातून ग्रॅव्हिटीने इथे पाणी येणार आहे, ती संपूर्ण योजना मंजूर झाली. आता काय होणार की ते योजना सगळ्या आम्ही मंजूर केल्या, त्याचं श्रेय घ्यायला हे येणार, उद्घाटन करणार आणि पुन्हा हा स्टंटबाज आमदार सगळीकडे टिमकी मारत फिरणार, मी केलं. दुसरं त्याच्याकडे काहीच नाही. कारण भारतीय जनता पक्षाने त्याला कुठे बसवायची होती त्याची जागा बसवून नक्की केलेली आहे. फक्त आता त्याच्याकडे एवढंच उरलेलं आहे की जोपर्यंत आपल्या वडिलांचं केंद्रीय मंत्रिपद आहे तोपर्यंत आपल्याला त्या प्रोटेक्शनच्या गाड्यांमध्ये मिरवायचंय. त्याच्यानंतर भाजप त्याला त्याची जागा दाखवून देईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. काल विनायक राऊत खासदार आणि आमदार वैभव नाईक हे 2 रिकाम टेकडे आणाव आणि वराड पुलाची पाहणी करायला गेले होते. आपल्याला माहितीसाठी सांगतो, आणाव पुलाचं काम, त्याची वर्क ऑर्डर ही 2017 मध्ये निघाली आणि 2014ला वराड पुलाची निघाली. मागची 9 वर्ष, हे 8-9 महिने सोडून द्या, पण मागची 9 वर्ष पैकी 8 वर्ष किंवा 7.5 वर्ष हे दोघं सत्तेमध्ये होते, सत्तेमधले आमदार खासदार होते, तरी ह्यांना ते काम करायला जमलं नाही. एक 2017 पासूनचं आहे, एक 2014 पासूनचं आहे. ही दोन्ही पुलांची कामं ह्यांना जमली नाही. मागच्या 8-9 महिन्यामध्ये नवीन सरकार बसल्यानंतर सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याच्यामधल्या ज्या काही टेक्निकल अडचणी होत्या त्या सोडवल्या. मी स्वतः त्या साईटवर गेलो आणि ठेकेदाराला ज्या भाषेत कळतं त्या भाषेत त्याला सांगितलं, अधिकाऱ्यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यानंतर ते आता 90-95% काम पूर्ण झालं. ह्यांना कळलं ते 90-95% काम पूर्ण झालं. काल श्रेय घेण्यासाठी तिकडे 1 महिन्यात काम पूर्ण करा. अहो, निलेश राणेंनी हे 2 महिन्यापूर्वी तारीख दिली आहे. मी मागे 2 महिन्यापूर्वीच जाऊन सांगितलंय की ते 2 महिन्यात, मे महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. ते होणारच आहे, ते तुम्हालाही माहिती आहे. ते तुम्ही क्लिपिंग बघूनच तिकडे काल व्हिजिटला गेला होता, ते पण मला माहिती आहे. तुमची काम करण्याची दोघांची पद्धत मला माहिती आहे. दुसऱ्याच्या कामाला जाऊन स्टिकर लावणं, त्याच्या पलीकडे तुम्हाला काही जमलं नाही. कसली तरी लाज शरम ठेवा. तुम्ही आमदार खासदार आहात, लोकांनी निवडून दिलेलं आहे. जे तुम्हाला 9 वर्षामध्ये जमलं नाही, झटकन तुम्ही जाऊन आज सांगता की हे काम 1 महिन्यात पूर्ण करा. मग तुमच्या काळात का नाही झालं? 2017 आणि 2014 मध्ये तुम्हीच होतात, का होऊ शकलं नाही? काहीतरी जनाची ना मनाची लाज ठेवा. तुम्ही आमदार खासदार आहात, दर्जेदार काहीतरी काम करा आणि स्वतः काहीतरी करा. दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायला जाऊ नका. एवढे रिकामटेकडे होऊ नका, नाहीतर महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या रिकामटेकड्या लोकप्रतिनिधींच्या यादीमध्ये तुमची नावं टाकावी लागतील. ती असतीलच, पण त्या नव्याने टाकावी लागतील. असं काहीतरी करा, लोक लक्षात ठेवतील. आणि म्हणून ते भारतीय जनता पक्षाकडून ते काम झालेलं आहे हे सांगण्यासाठी या माध्यमातून आपल्यासमोर मी आलो. उरली जी काय कामं आहेत, जे काय पूर्णत्वास न्यायची आहेत, ती पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतील हे सांगण्यासाठी आज मी आपल्यासमोर आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. क्रिकेटचा देव म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजे सचिन तेंडुलकर. त्यांचा आज 50वा वाढदिवस आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी सिंधुदुर्गातील भोगवे या किनारपट्टीवरती आपला आनंद व्यक्त करण्यासाठी ते इथे आले आहेत आणि त्यानिमित्त मी हे वाळूशिल्प साकारलेलं आहे आणि हे वाळूशिल्प साकारण्यासाठी मला 1 तासाचा अवधी लागला आणि त्यांना एक मानवंदना म्हणून हे वाळूशिल्प मी साकारलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. पण आज माझ्या हातामध्ये एक पत्र आहे. हे पत्र किती तारखेचं आहे तर 12 जानेवारी 2022. आज जे सकाळचे पत्रकार परिषद घेत आहेत, जे या प्रकल्पाला विरोध करतायत, त्यांनीच हे पत्र दिल्लीमध्ये सन्माननीय पंतप्रधान महोदयांना लिहिलेलं आहे. माजी मुख्यमंत्री उद्धवजींचं हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये काय म्हटलंय ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या पत्राची कॉपी मी आपल्याला देणार आहे सगळ्यांना. या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की बारसूमध्ये 1300 एकर जमीन आणि नाट्यामध्ये 2144 एकर जमीन ही रिफायनरीसाठी आम्ही देऊ शकतो. पुढे काय म्हटलंय, या जमिनीपैकी 90% जमिनीवर वसाहती नाहीत, म्हणजे याचा अर्थ घरं नाहीत, झाडी नाही, वाडी नाही, त्याच्यामुळं कुठचंही घर किंवा वाडी विस्थापित करण्याची गरज नाही. तत्कालीन मुख्यमंत्री पंतप्रधान महोदयांना म्हणतात. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये आहे, स्वतःच त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा प्रकल्प आल्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. हे मी म्हणत नाही. आर्थिक व्यवस्था राज्याची सुदृढ होणार आहे आणि ते पण किती होणार आहे तर GDP 8.5 ने महाराष्ट्राचा वाढणार आहे असं त्यांचं मत आहे. आणि पेट्रोकेमिकल्स प्रॉडक्टवरचे इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती कमी होणार आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प बारसूला करावा अशा पद्धतीचं पत्र हे 12 जानेवारी 2022ला कशासाठी लिहिलं मला माहित नाही, कोणाशी चर्चा झाली मला माहित नाही, कंपनीच्या लोकांबरोबर काय बोलणं झालं, कोण मॅनेज झालं मला माहित नाही. पण याचं उत्तर देणं गरजेचं आहे की आज एकनाथ शिंदे साहेबांच्या जागी
जर उद्धवजी मुख्यमंत्री असते तर हा प्रकल्प मला असं वाटतं की याच्या अगोदरच पुढे गेला असता. आज आम्ही शेतकऱ्यांची चर्चा करतोय, शेतकऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आजही उद्योगमंत्री म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा केली, उपमुख्यमंत्र्यांची चर्चा केली. शेतकऱ्यांचे सगळे गैरसमज दूर केले जातील, कुठचाही गैरसमज आम्ही शिल्लक ठेवणार नाही. समृद्धी महामार्गाच्या बाबतीमध्ये काय झालं? समृद्धी महामार्गाच्या बाबतीमध्ये देखील तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी समृद्धी महामार्गाला विरोध केला. त्याच्या सभा देखील झाल्या. त्या सभा झाल्यानंतर मला आनंद वाटतो की त्यावेळेचे नगरविकास MSRDCचे मंत्री विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते. एकनाथजी शिंदे साहेबांनी देवेंद्रजींशी चर्चा करून हा प्रकल्प काही करून पूर्ण झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली. तो प्रकल्प पूर्ण झाला आणि आज तो प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र विकसनदृष्ट्या कुठच्या स्तरावर गेलेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तो झाल्यानंतर त्याचं उद्घाटन करण्याचा मात्र काहींनी घाट घातलेला होता, पण दुर्दैवाने ते शक्य झालं नाही. तसंच हे आहे. माझी भूमिका ही आहे उद्योगमंत्री म्हणून, मला कुठच्याही पक्षाच्या लोकांना दोष द्यायचा नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी काही ट्विट केलंय ते गैरसमजत नाही. आता देखील त्या ठिकाणी महिला आंदोलन करतायत असं त्याच्यामध्ये आहे. आता कोणी तिथं आंदोलन करते नाहीत, आपण देखील माहिती घ्यावी. आणि मगाशी देखील मी सांगितलं की अनावधानानं प्रशासनाकडनं जर चौथा स्तंभाचं काही अपमान झाला असेल, अवमान झाला असेल तर पालकमंत्री यांना तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असाल. बारसूतलं वातावरण क्षणाक्षणाला तापतंय. बारसू सोलगाव मधील आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षकांसह 1800 पोलीस अंमलदार तैनात असून बारसू रिफायनरीच्या सर्वेक्षणाविरोधात सोमवारपासून आंदोलन सुरूच आहे. मंगळवारी सकाळीच पोलिसांचा फौजफाटा तिथे दाखल झाला. आंदोलनातील महिलांनी मात्र पोलिसांच्या गाड्या अडवल्या. जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही इथून हटणार नाही अशा भावना आंदोलक महिलांनी व्यक्त केल्यात. पाहुयात नेमकं काय घडतंय बारसूत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बारसूतलं वातावरण पेटलं. रस्त्यावर झोपून महिलांनी अडवल्या पोलिसांच्या गाड्या. रिकाम टेकडे म्हणत विनायक राऊत, वैभव नाईकांना निलेश राणेंनी सुनावलं. आणि बारसूची जागा उद्धव ठाकरेंनीच सुचवलेली, पत्र दाखवत उद्योगमंत्री उदय सामंत यांचा खुलासा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.